नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवार अंकोला विधानसभा क्षेत्राच्या उमेदवारी अर्जाक आज श्री गणेशा. कारवार कर्नाटक राज्याच्या विधानसभा क्षेत्रात अति उत्सुक आणि बहुचर्चित असे क्षेत्र म्हणल्यार कारवार अंकोला क्षेत्र. या क्षेत्राच्या उमेदवारीबद्दल खूप चर्चा झाली. माजी मंत्री आनंद अस्नोटीकर हेमी निवडणूक रिंगणातल्या फाटी सरले. बीजेपी पक्षावतीन आमदार पदार आशिल्ली रुपाली नाईक हेमी तर काँग्रेस पक्षावतीन माजी आमदार श्री सतीश सैल हेमी आज फॉर्म भरले. तसेच अपक्ष म्हण माजी आमदार श्री गंगाधर भट हेमी नामपत्र दाखल केला. सतीश सैल हेमी शहराच्या कोडीबाग श्री खापरी देवाक पूजा करून हजारांशी कारवार अंकोला क्षेत्राच्या काँग्रेस पक्षाच्या अभिमानीन पदयात्रेमार्फत कोडीबाग साईकट्टा काजूबाग ते कारवार पर्यंत सुमार 2 किलोमीटर घोषणा दितेर चलत नगरसभा कार्यालयाच्या आवारणात निवडणूक अधिकाऱ्याकडेन येऊन सैल हेमी नामपत्र दाखल केले. या वेळार केपीसीसी प्रधान कार्यदर्शी रामानंद नाईक, कार्यदर्शी के शंभू शेट्टी, प्रभाकर माळसेकर तसेच कारवार अंकोला क्षेत्राचे प्रमुख हजर आशिल्ले. सतीश सैल ಅವರಿಗೆ रुपाली नाईक हेमी कारवारच्या मालादेवी मैदानावल्यान आपल्या कार्यकर्त्या सोबत मिरवणुकी मार्फत तसेच गोय राज्याचे मुख्यमंत्री श्री प्रमोद सावंत हेमगेले उपस्थितीत जिल्हा निवडणूक अधिकारी जयलक्ष्मी रायकोड हेमका नामपत्र सुपूर्द केले. बरोबर विधान परिषद सदस्य गणपती उळवेकर, डॉक्टर नितीन पिकळे आणि बीजेपी प्रमुख हजर आशिल्ले. गंगाधर भट हेमी स्वतंत्र निवडणूक लढयतले. तेमी आपल्या क्षेत्राच्या मतदाराचे विश्वास दवन पुढे वयतात. तेमगेल्या समाजाच्या वतीन पूर्ण पाठिंबा दिवची समाजान तयार दाखयला अशें कळला. अगर आपण घेऊन सांगा रे बेटा आता माजी मंत्री आनंद अस्नोटीकर हेमगेले बाब दिवंगत वसंत अस्नोटीकर हेमगेल अभिमानी मतदार
हेमगेल्या क्षेत्रात ठराविक फिक्स मतं आसात. ती मतं आनंद हेमगेल्या इशाराचेर आसात. तेमी या उमेदवारी आपल्या मतदारालो मताशीर्वाद कोणाक दिवंक सहाय करतात तेजेर या कारवार अंकोला क्षेत्राच्या निवडणूक भविष्य जास्त आसा. काय आपूण तटस्थ रावन आपले मतदार जाय तेका मत मारूं म्हूण रावल्यार या दोगाल्या मताचो गैरफायदो जावन तिसऱ्याक फायदो जावचो प्रसंग नाकारूं जायना. सध्या तरी 3 जाणां नामपत्र दिलात आणि कितले आसूं शकतात हे आता सांगू शकना. मंगळवाराक जेडीएस पक्षातर्फे श्रीमती चैत्रा चंद्रहास कोटारकर हेमी नामपत्र भरचे आसात अशें अधिकृत सुत्राकडच्यान कळला. कारवारच्या चित्ताकुला ग्रामपंचायतीतर्फे सार्वजनिकाक कळवणी. उच्च शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थी वा इतराक IAS, KAS, IPS, बँक एक्झाम, पोलीस एक्झाम अशा हर एक तऱ्हेच्या अभ्यासासाठी चित्ताकुला ग्रामपंचायतीच्या वाचनालयात पुस्तकाची खास व्यवस्था केला. 3 कॉम्प्युटर, वायफाय जोडणी, स्मार्टफोन, कॅरम बोर्ड, चेस, वाचनालयाच्या आवारात आकर्षक गार्डन आणि बसकेची व्यवस्था करून दिसा बातमीपत्र वाचतल्याक आणि अभ्यासासाठी डिजिटल लायब्ररीची मोफत व्यवस्था केला. कथा, कादंबरी, नाटक, कविता यासारख्या साहित्याची पुस्तकं असतात. या वाचनालयाचो कोणी बी लाभ घेऊ शकता. कोणाकच कसलेच बंधन ना. सरकारी सुटी तसेच प्रत्येक सोमार, दुसरो आणि चौथ मंगळवार सोडून सकाळी 10 ते 12:30, सांजेर 4 ते 7:30 वाजतापर्यंत या लायब्ररीचो मोफत लाभ घेऊ शकता असे चित्ताकुला ग्रामपंचायतीतर्फे इच्छुक सार्वजनिकाक कळयला. वट्टार मेळ कारवार अंकोला क्षेत्रात या विधानसभा निवडणुकीचे चित्र बरेच रंगतदार जावचे आसा असे दिसून येता. केंद्रात सध्या बीजेपीचे सरकार आसा तर रुपाली नाईक हेमका लाभ जातलो अशी चर्चा चलता. माजी आमदार सतीश सैल हेमी जेन्ना क्षेत्राच्या वेगवेगळ्या भागाच्या मतदाराकडे संपर्क करताना सतीश सैल हेमका मतदारांत पूर्ण पाठिंबो दिवचो विश्वास दिला असे कळला. पण हे चित्र स्पष्ट जावचे जाल्यार फॉर्म भरची अखेरची तारीख आणि फाटी घेवची तारीख पळोवन बाकी आशिल्ल्या उमेदवाराले गणित मतदारच ठरयतले हेतू संशय ना. काही लोकांना विचार असा आसा की कारवार वाठार हो कोंकणी भाशीक वाठार. कोंकणी भाषेच्या बोर्डाक जेन्ना कारवारात काळे फाशिले तेन्ना हे जनप्रतिनिधी गप्प आशिल्ले जशे आपल्या काय संबंध ना म्हूण. पण आता या मतदाराकडेन खंयचे भाशेत मत मागतले असे कोंकणी मतदार म्हणतात. कितें जालें तरी या वेळेचे विधानसभा निवडणूक कारवार अंकोला क्षेत्राच्या उमेदवाराक एक नवा इतिहास घडवची शक्यता असा अशी चिन्ह दिसता. कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यान नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्याले भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गाक प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्याले भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय चित्ताकुला सदाशिवगड कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.